मी समोर येते राष्ट्रवादीचं चिन्ह हे गोठवलं जाणार नाही आहे. सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. राष्ट्रवादीबाबत आयोग निर्णय देणार आहे. 9 ऑक्टोबरला राष्ट्रवादीबाबतची आता पुढील सुनावणी होणार आहे. राष्ट्रवादीचं चिन्ह गोठवलं जाण्याची शक्यता वर्तवली जात होती, मात्र आता राष्ट्रवादीचं चिन्ह हे गोठवलं जाणार नाही आहे अशी माहिती सूत्रांच्या माध्यमातून मिळते. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप. प्रमोद, राष्ट्रवादीचं चिन्ह गोठवलं जाणार नाही आहे. करुणा, सुनावणीच्या वेळी चर्चा होती की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह गोठवलं जाणार आहे. त्यासाठी कारण हे दिलं जात होतं की आगामी काळामध्ये आपल्याला माहिती आहे डिसेंबर महिन्यामध्ये 5 राज्यांच्या विधानसभेच्या निवडणूक आहेत आणि त्यामुळे तात्पुरतं हे चिन्ह गोठवलं जाऊ शकतं आणि दोन्ही गटांना नवं चिन्ह घ्यावं लागण्याची शक्यता वर्तवली जात होती. जसं शिवसेनेमध्ये घडलं होतं, कारण शिवसेनेमध्ये अंधेरीची पोटनिवडणूक लागली होती आणि त्यामुळे निवडणूक आयोगानं हा निर्णय घेतला होता. तात्पुरतं धनुष्यबाण हे चिन्ह गोठवलं होतं आणि दोन्ही गटांना वेगवेगळी चिन्ह दिलेली होती. इथं मात्र तसं होणार नाहीये. दोन्ही गटांचा प्रामुख्याने हाच प्रयत्न असणार आहे की लवकरात लवकर ही सुनावणी जी आहे ती पूर्ण केली जावी आणि त्यामुळे अंतिम निकाल जो आहे तो थेट द्यावा. त्या निकालानंतर जर आपण बघितलं तर राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह एकाच गटाला दिलं जाणार आहे, त्यामुळे दुसरा निकाल लागल्यानंतर जो विरोधी गट असेल त्या गटाला मात्र आता त्यावेळी नवं चिन्ह आणि नवं नाव शोधावं लागणार आहे. अगदी प्रमोद, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आताची ही सगळ्यात महत्वाची बातमी आपण पाहतोय. राष्ट्रवादीचं चिन्ह गोठवलं जाणार नसल्याची माहिती सूत्राच्या माध्यमातून मिळते आहे.